पण एकूणच या 12 आमदारांच्या यादीला काहीतरी एक योग आहे की ज्याचे आमदार कधी समोरच येत नाहीत. पालघर विधानसभा हा शिवसेनेचा बालेकिल्ला समजला जातो, मात्र सध्या शिवसेनेतल्या फुटीनंतर आमदार श्रीनिवास वनगांनी एकनाथ शिंदेंना साथ देण्याचा निर्णय घेतला. तर लोकसभेला उमेदवार न मिळाल्यानं माजी खासदार राजेंद्र गावित यांनी शिंदेंची साथ सोडत भाजपात प्रवेश केला, त्यामुळे पालघरच्या जागेसाठी महायुतीतच जोरदार वादविवाद रंगण्याची शक्यता आहे. बघूयात पालघरबाबत हवा विधानसभेची हा स्पेशल रिपोर्ट. या श्रीनिवास वनगांसाठी ठाकरेंनी 2018 मध्ये शिवसेना भाजपा युती पणाला लावली होती, त्याच श्रीनिवास वनगांविरोधात आगामी विधानसभेसाठी ठाकरेंना उमेदवार शोधावा लागणार आहे. त्या पार्श्वभूमीवर बवियाच्या मनीषा निमकर ठाकरेंच्या गोटात दाखल होण्याची शक्यता आहे. पालघर विधानसभेसाठी कोण इच्छुक? आमदार श्रीनिवास वनगा, शिंदेंची शिवसेना, मनीषा निमकर शिवसेना ठाकरे इच्छुक उमेदवार, राजेंद्र गावित भाजपा, वैदेही वाढान शिंदेंची शिवसेना, बीपीडीसी असेल आणि इतर MMRD असे कमीत कमी 1,500 कोटीच्या आसपास मी या पालघर जिल्ह्यामध्ये विकासात्मक कामं केली आहेत आणि या विकासाच्याच मुद्द्यावर मी या पालघर विधानसभेवर पुन्हा दावेदार म्हणून तर नक्कीच इच्छुक आहेत. आज 10 वर्ष झाली जिल्हा विभाजन होऊन, पण हवा तसा अजून विकास दिसत नाही. म्हणजे जेव्हा आम्ही आदिवासी जिल्हा म्हणून प्रत्येक ठिकाणी आम्ही बोलतो, आमचा आदिवासी जिल्हा, आदिवासी जिल्हा म्हणजे ज्यांचं नाव घेऊन आपण आदिवासी जिल्हा म्हणून उल्लेख करतो आणि ज्यांचं यासाठी जिल्हा विभाजन केलं, तर त्या दृष्टीने तसा हवा तसा विकास झालेला नाही. आणि हेच मुद्दे घेऊन जर मला संधी मिळाली ही निवडणूक लढण्याची, हेच मुद्दे घेऊन आणि मी माझ्या परीने पूर्ण प्रयत्न करीन. पालघरचे भाजपाचे माजी खासदार चिंतामण वनगा यांच्या निधनानंतर 2018 मध्ये झालेल्या पोटनिवडणुकीमध्ये भाजपानं राजेंद्र गावितांना उमेदवारी दिली, त्यामुळे नाराज श्रीनिवास वनगा यांनी भाजपाची साथ सोडत शिवबंधन हाती बांधलं. पालघर लोकसभेच्या पोटनिवडणुकीत भाजपाच्या राजेंद्र गावित यांनी श्रीनिवास वनगा यांचा पराभव केला. त्यावेळी उद्धव ठाकरेंनी आपला शब्द पाळत श्रीनिवास वनगांना उमेदवारी दिली आणि ते विधानसभेत पोहोचले. पालघर विधानसभा निकाल 2019, श्रीनिवास वनगा शिवसेना 68,040 मतं, योगेश नम काँग्रेस 27,735 मतं. आमदार किला मी जरी इच्छुक असेल की या विधानसभेला मी आज इच्छुक आहे, तर एक व्यक्ती म्हणून किंवा शिवसेनेचा पक्ष त्या उद्देशाने आम्ही शिवसेना बळकट करण्याचा प्रयत्न केला. प्रत्येक गावापर्यंत, प्रत्येक बुथापर्यंत आपण आजही काम करत आहोत. एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाने शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांमुळे, मग ते नरेशजी मस्के साहेब असतील, आपले रवींद्रजी फाटक साहेब असतील. पालघर लोकसभेची जागा राजेंद्र गावितांच्या रूपानं शिंदेच्या शिवसेनेकडे होती, मात्र 2024 लोकसभा निवडणुकीमध्ये जागा वाटपात पालघरची जागा भाजपाला सुटली. परिणामी राजेंद्र गावितांनी शिंदेची साथ सोडत भाजपामध्ये प्रवेश केला, त्यामुळे आता ते पालघर विधानसभेसाठी भाजपाकडून इच्छुक आहेत. एकंदर जर विचार केला गेला तर पालघर विधानसभेसाठी आता ह्या घडीला 12 ते 14 उमेदवार इच्छुक आहेत. अशा परिस्थितीत ही सरळ लढत होते महायुती किंवा महाविकास आघाडीमध्ये, किंवा याच्यात आणखी कोण अपक्ष म्हणून एखादा दावेदार उभा राहतो हे आगामी काळात समजेल. लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपा खासदार हेमंत सावरा यांना 30,000 अधिक मताधिक्य मिळालं, त्यामुळे आता पालघर विधानसभेच्या जागांसाठी भाजपा पदाधिकाऱ्यांकडून दावा केला जातोय. मात्र महायुतीत जागा भाजपाला सुटल्यास आमदार श्रीनिवास वनगा यांची अवस्था ना घर का ना घाट का अशी होण्याची चिन्ह आहेत. जितेंद्र पाटील, पुढारी न्यूज, पालघर.